Hello friends, welcome back to my channel. Question and something but I'm going all your prayers. So I think Jonah, Barber, Goan. Okay, say hi na. Hello, say hello. Okay, I'm in cross restaurant at the Wembley. Okay, आणि केस मारू गेलेलो केस मारून येयला आणि बसलो ऑर्डर केलं ते मागीर ऑर्डर घेतले आम्ही ओके sitting downstairs आणि त्याने काही प्रेझेंटेशन मारला दोघांमध्ये आठवलं किचन आहे फ्रेंड्स बाबा आम्ही पॉम्फ्रेट ऑर्डर केलं जायती व्हरायटीज आहे कोडी कॅबेज भाजी किती गो आंबट दिसतं ना आंबटी किसमोर हा शिरो हा गल्ले सोलकोडी हा सॅलड राईस आणि बाबा सारखी कोणच्या बोलतात सारखी मी माझी ऑर्डर आहे माझे तरी माझ्याकडे फ्रेंड्स शर्मा इलेलो हा सपोज ट्राय करो फ्रेंड्स बाबा केस मारो माझी रेग्युलर शॉप बसला रेडी केलं Elma. Hey, Elma. Dang. Friends, apa झाले बाबाचे केस कातरून Elma. Nice. You thumbs up. Just see you friends. So friends, that's it from today's vlog. See you in the next vlog. Bye bye. Good night.